हे बघा वाटे 20 रुपये आहेत सगळे. आपण आता पप्पांसाठी घेतलेला आता फळ हे बघा एवढा 150 रुपयात दिले मी. 300 रुपये. कलर बघा मस्त मस्त आहेत बघा. पॅन्ट आणि ड्रेस 300 रुपये. कलर पण आता कुडाचे बाजार दिलो आणि आज आम्ही बुधवारात तुमका कुडाचा बाजार दाखवते. माझ्यासोबत दीप्ती हाय कर दीप्ती. मी आणि दीप्ती चाललो कुडाच्या बाजारात बुधवार. मी आज तुमका पूर्ण बाजार दाखवून आणतलंय. आता दुकानं लागतात आजूबाजून ते पूजा असतात चालू. बघूया पुढे जाऊन आपण जी माझं काम ठेवलंय त्या दिवशी तर पूर्ण करू गेलं. बघूया आज तरी पूर्ण होता काय. दीप्ती कसं सांगितलं दीप्ती घेतला ना माझा. दीप्तीला असतं थोडं बस नवीन नवीन असो ना समजून घ्यावा. आता भाजीचे वगैरे दुकानं लागतात बाजार आहे म्हणून. चला पुढे जाऊया. पण आता थोडी काहीतरी खरेदी करूया आणि दीप्ती रेट विचारताला. बाकी काहीच नाही. आपण बघूया कपडे वगैरे इले आहेत काय. चला खूप दुकानं लागतील थोडी. आता सकाळी असं मला गर्दी नाही आपल्या पायाखाली बघून चालायची गरज आहे. चप्पल नाही पाहिजे त्यामुळे बघा. जास्त करून आपली गावाकडचीच लोक बाजारात असतात आणि बाहेरची पण असतात. बघू शकता आपण. साडीच्या आणि शॉप लागला बाहेर. दीप्ती रेट विचार त्याला. आपण जाऊया पुढे हळूहळू. हां शर्टाचा शॉप विचारूया. दीप्ती विचार त्याला किती रुपये. असं का 150 रुपया. बघू शकता शर्ट आहेत मस्त मस्त. घेता दीप्ती. दीप्ती कुणासाठी घेता. दीप्ती भावा मोठे एक आवडली. दीप्ती नाही बोलता. आपण जाऊया पुढे. चला दीप्ती पुढे चालला आपल्या. दीप्ती पण थोडा आता शिकवते मी ब्लॉगिंग करू. मस्त आहे पोरगे ब्लॉग वगैरे चांगला शांत. चला दीप्ती ह्याची जरा प्राईस विचारशील. त्या ग्रीन दिसतात त्याची. या दीप्ती विचार त्याला याची प्राईस काय विचारते. दादा किती रुपये. किती रुपये ते आमका दाखवतात. किती रुपया. 150 रुपये. याचं रस करून खातात ना. औषध 150 रुपये आहे फळ. घेऊया पकड पैसे देते. घेते मी पप्पांका जरा औषधासाठी हव्या. आपण आता पप्पांसाठी घेतलेला आता फळ हे बघा एवढा 150 रुपयात दिले मी. काका पैसे घ्या. पिशवी देता. आपण पिशवी मागितल्या काका पिशवी देता. पूर्ण बाजार अजून खूप गर्दी होती. आपण थोड्या वेळात पूर्ण बघूया. दीप्ती भाजी विचारते. भाजी बघूया आता आपण. नाही हे बघा वाटे 20 रुपये आहेत सगळे. वाटत गाजर वगैरे खूप लावले नाहीत काकाने. खूप काय काय बघा. घेत दीप्ती कामाक जाऊचा नाही तर दीप्तीने घेतल्या नसता. हाला आपण जाऊ. इकडे मस्त मस्त ड्रेस लागले. दीप्ती विचार तुला प्राईस. किती रुपये. ड्रेस 300 रुपये. कलर बघा मस्त मस्त बघा. पॅन्ट आणि ड्रेस 300 रुपये. कलर पण मस्त मस्त आणि भारी दिसतं. संध्याकाळपर्यंत असतं ना. घेतलं संध्याकाळी. दीप्ती आवडलेलं. दीप्ती संध्याकाळी घेतला. किती 250. संध्याकाळी घे मागण देतले. चला आता आपण त्या दिवशी ब्लाऊज दिलो काच बटन करू ते घेऊया. दीप्ती घेतला. काय नाही दादा बोल. ब्लॉग बनवत होतो म्हणून पैसे दिले ना तुझ्याकडे मी. चला दीप्ती घेऊन येऊया. दीप्ती दुकान दाखवते मी. ता बघता दिसता ओपन आहे ना आता.
हां आता चला दीप्ती जाऊन घेऊन ये त्याला 3 ते आपण आता गणपती मंदिरकडे असतो आणि दीप्ती माझं काम करू केलं तिकडे गणपती मंदिर आहे इथे. आणि हे बघा इकडे खूप दुकानं लागतात तिकडे भाजीची कायमचीच दुकानं असतात ती. आणि या साईडला बघा कपड्याच्या दुकानं आहेत आणि इकडे फळांची दुकानं लागली आहेत. ती चालला आता भाजी घेऊ एकच पेंडी घेऊची आहे. आजी बघा सगळी गावठी भाजी घेऊन बसली या. शेंगे किती रुपये? 30 रुपये शेंग्याची पेंडी आहे. एक घेऊया आपण. काकडी पण गावठी असं वाटतं. एक घेतली आपण. कशी होती काकडी? 50 रुपये आटो. काकडी 50 रुपये गावठी आहे त्याच्यामुळे 50 रुपये होते. दे ना 20 रुपये घेतलेलं होतं आपण. लो भाजी काकीने ॲडजस्ट करून दिल्या ना पिशवीत. दीप्ती आता चाललंच ना. बाय. सोडू घेऊ काय दुकानापर्यंत? नाही येत जाते मी. चल बाय. चला आपण आता निघूया. आपल्या कुठची बस भेटते बघूया. नाही तर कॉलेजमध्ये पण जाईन मी. बाजार अजून भरक नाही होय तसं आम्ही सकाळी गेलो त्यामुळे. आणि पप्पांसाठी औषध पण घेतले आणि शेंगे घेतले. आपण जाऊया आपल्या ओळखीची एक काकी आहे तिच्याकडे जाऊचं आणि पुढे घरात जाऊचं आपल्या. आता बनाना वेपर्स घेतो या काकांकडून. तिकडे भारी खाऊ का आपल्याला एकच आवडलं आपण एक घेऊन जाऊया. थँक्यू. थोडी भाजी आणि घेऊया. परवा आपल्याकडे वाडी असते या दसऱ्याची त्याच्यासाठी. कोथिंबीर घेतो 20 रुपये पेंडी आहे. आणि टमॅटो कसे 20 द्या. टमाटे 20. टमॅटो पण 20 घेतले आहेत आपण. अजून काय घेऊया बघू. फ्लावर कसं आहे 60 रुपये. भाजीचे दर किती वाढले आहेत. टोमॅटो घेऊया. भाजी वगैरे आपण घेतलं होतं. आपण जाऊया आणि बघूया मग आईस्क्रीम आहे होतं पण शॉप बंद आहे त्यांचं. A few moments later. आता निघालो परत आपल्यासोबत दीप्ती आहे. संध्याकाळची 5:45 वाजले. बस लेट लागली आमची आज बघा. परत आपल्यासोबत दीप्तीला कामावरून. चला आता आपण घरी जाऊया.